मध्य प्रदेश मार्गे दररोज होणाऱ्या गोवंश वाहतुकीला लगाम घालण्यास पोलीस विभाग अयशस्वी ठरला असून मंगळवारी पुन्हा पहाटे 4:30 वाजताच्या दरम्यान गोवंश वाहतूक करणाऱ्या बोलेरो पिकअप व्हॅनचा येथील उड्डाण पुलाजवळ टायर फुटल्याने गोवंश तस्करी पुढे आली आहे। बजरंग दल विश्व हिंदू परिषदेला घटनेचा सुगाव लागल्याची माहिती पडताच चालकांच्या सहकार्याने सुदृढ जनावरांना घटनास्थळावरून इतरत्र हलविले, तर आजारी जनावरांना रस्त्यावर सोडून आरोपी चालक व त्यांच्या सहकाऱ्यांनी पलायन केले। महत्त्वाची बाब म्हणजे एका पाठोपाठ येणाऱ्या गोवंश वाहतुकीची 3 वाहने पोलिसांसमक्ष फरार झाली, परंतु पोलीस वाहने थांबू शकली नाहीत। महामार्गावरून दररोज मध्यरात्री अवैधरित्या गोवंश वाहतूक होते। बजरंग दल कार्यकर्त्यांनी अनेक वेळा ही वाहने पोलिसांच्या ताब्यात देखील दिलीत, तरी सुद्धा राजरोषपणे ही वाहतूक सुरूच आहे। मंगळवारी पहाटे 4:30 वाजता नेहमीप्रमाणे गोवंश वाहून नेणारे पिकअप व्हॅन क्रमांक MH48 T2571 वरुड मार्गे येऊन अमरावतीकडे जात असताना अग्रवाल पेट्रोल पंपापासून उड्डाणपुलावर जाण्यासाठी निघाले असता वाहनाचा टायर फुटला। चालकाने ताबडतोब सहकाऱ्यांच्या मदतीने सुदृढ जनावरे इतरत्र हलविली, तर आजारी जनावरे घटनास्थळावर सोडून त्यांनी पोबारा केला। घटनेची माहिती पोलीस आणि बजरंग दल कार्यकर्त्यांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले। कार्यकर्त्यांनी आजारी गोवंशांना उपचारासाठी गौरक्षणमध्ये दाखल केले, तर पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने रस्त्यावरील वाहन हटवून वाहतूक सुरळीत केली। दरम्यान अन्य गोवंशाची वाहने देखील घटनास्थळावरून जात असताना पोलिसांसमोर वाहने वळून फरार झाली। पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास नांदगाव पेठ पोलीस करीत आहेत। यावेळी बजरंग दलचे विभाग संयोजक संतोष सिंह गहरवार, अनिल हिवे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते घटनास्थळावर उपस्थित होते। घटना होने के बाद में पुलिस पेट्रोलिंग करती, मगर पेट्रोलिंग के बाद में भी उन्होंने ध्यान नहीं दिया। और जिस समय ये गाड़ी में के अपघातग्रस्त गाय बैल जब हम लेकर गोरक्षण में जा रहे थे, उसी समय पुलिसों के सामने ऐसी ही बोलेरो पिकअप यहाँ से 4-5 इनके आंखों के सामने गई है। तो इसलिए मेरा आग्रह है, विनंती है कि पुलिस प्रशासन ने इस और ध्यान देकर अवैध रीत्या से जो गोवंश कत्ल को जा रहा है, इस पर ध्यान देने की आवश्यकता है। जय श्री राम। सचिन ढोके, विदर्भ न्यूज, रेवसा।